आपल्याला कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये जास्तीत जास्त औषधी फायदा जर मिळवायचा असेल तर हा डिंकाचा खाऊ प्रत्येकाच्या घरात पाहिजेच. अगदी लहान मुलांपासून तरुणांनासुद्धा हवा आहे, ज्यांच्या शरीराची हालचालच होत नाही आहे आणि स्नायू सगळे स्टिफ झालेले आहेत, यांनीसुद्धा हा खाऊ खावा. आणि ज्यांचं वय उतार वयाकडे चाललेले आहेत, ज्येष्ठत्वाकडे चाललेले आहेत, 50-60 ओलांडलेले आहेत, यांच्यासाठी सुद्धा हा खाऊ अत्यंत चांगला आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. बऱ्याच जणांनी एक प्रश्न विचारला की आम्हाला डिंकाचा खाऊ कसा तो पुन्हा एकदा सांगा. आपण याविषयी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण पुन्हा आताचा एपिसोड फक्त डिंकाचा खाऊ याविषयी आपण बघणार आहोत. डिंक हा एका झाडाचा गोंद आहे, निर्याच आहे. जसा धूप आहे तसाच बाभळीचा डिंक हा खाण्यासाठी वापरला जातो. आपल्या भारतीय परंपरेमध्येच हा प्रकार आढळतो की बाळंत झाल्यानंतर ह्या बाळंतिणींच्या कमरेच्या वेदना, पाठीच्या वेदना, मांडीच्या वेदना, बाळंतपण झाल्यानंतरच्या ज्या स्नायूंमधल्या वेदना असतात, ह्या वेदना कमी करण्यासाठी हा डिंक वापरला जातो. हा डिंक अशा वेळेला तळून किंवा भाजून त्याचे लाडू केले जातात. त्यामध्ये खोवलेलं खोबरं किंवा साखर, भाजलेला रवा, त्याच्यात सुकामेवा असे काही पौष्टिक पदार्थ घातले जातात आणि तुपात याचे लाडू वळले जातात. हे पौष्टिक लाडू म्हणून ओळखले जातात. एवढ्या सगळ्या व्यंजनांपेक्षा अगदी मोजकी व्यंजनं वापरून आपण डिंकाचा खाऊ तयार करू शकतो. हा डिंकाचा खाऊ आपण अनेक रोगांमध्ये वापरू शकतो. विशेषतः स्नायूंची दुख किंवा बोटांमध्ये असलेल्या वेदना, गुडघ्यांमध्ये येत असलेले आवाज, मानेच्या मणक्यांमध्ये असलेले आजार ज्याला आपण स्पॉन्डिलायटिस म्हणतो, पाठदुखी म्हणतो, पायातल्या वेदना असतील, बोटांमधल्या मुंग्या असतील, छातीमधल्या वेदना असतील, जिथे जिथे अस्थी संबंधित, हाडांच्या संबंधित, कॅल्शियमच्या संबंधित, व्हिटॅमिन डी संबंधित व्याधी असतील, हे सगळे व्याधी आपण या डिंकाच्या साहाय्याने कमी करू शकतो. जिथे जिथे वंगण कमी झालेलं आहे तिथे तिथे वंगण वाढवण्यासाठी ह्या डिंकाचा युक्तीने वापर करायचा. हा डिंक तळला आणि भाजला की त्याचे गुणधर्म थोडेसे कमी होतात. असेच्या असे गुणधर्म जर आपल्याला वापरायचे असतील तर आपण एक उपाय करायचा, तो म्हणजे डिंकाचा खाऊ बनवायचा. डिंकाचा खाऊ बनवण्यासाठी आपण बाजारातनं डिंक आणायचा, बाभळीचा डिंक आणायचा. त्याच्यामध्ये काही वेळा कचरा असतो, काड्या असतात, ह्या सगळ्या निवडायच्या, काढून टाकायच्या आणि त्याचे जसे गोंदीचे खडे असतात किंवा धुपाचे खडे असतात असे फ्रेश केशरी रंगाचे, पिवळ्या पांढऱ्या रंगाचे असे खडे मिळतात. हे सगळे खडे आणायचे, ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आणि नंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये लावायचे आणि त्याची फाईन पावडर करायची. ही जी पावडर आहे ही बाजूला ठेवायची. ही 50 ग्रॅम या डिंकाची पावडर करून आपण बाजूला ठेवायची. आता यामधला दुसरा घटक जो आहे तो आहे खडीसाखर. खडीसाखर, साधी साखर यामध्ये फरक आहे. खडीसाखर जी असते ही खड्यांच्या स्वरूपात, क्रिस्टलच्या स्वरूपात मिळते, ओबडधुबड असते. ही आणायची, ही कुटायची आणि पुन्हा मिक्सरला बारीक करायची. ती पावडर 100 ग्रॅम घ्यायची. आता ही 100 ग्रॅम पावडर यामध्येच आणखीन एक तिसरा घटक पदार्थ मिसळायचा, तो म्हणजे काजूगर. ह्या काजूगरांमध्ये तेल असलेला जो काजू बिया असतात त्या वापरायच्या. ह्या जास्ती औषधी आहेत. तेल असलेल्या काजू बिया म्हणजे कोणत्या? आज बाजारामध्ये तुम्ही ज्यांना काजूगर म्हणता, या काजूगरांमध्ये 2 ते 3 प्रकार पडतात. एक असतं हे रोस्टेड असतात, एक असतात हे ड्रम रोस्टेड असतात आणि तिसरे असतात हे नुसतेच फोडलेल्या काजू असतात. काजूची जी बी असते, ही बी जेव्हा आम्ही उन्हामध्ये वाळवतो तेव्हा ती हिरवट रंगाकडनं पोपटी रंगाकडे, नंतर पांढरट रंगाकडे, नंतर साधारणपणे गुलाबी रंगाकडे आणि नंतर लालसर काळपट रंगाकडे जाते. जेव्हा या काजू बियांना प्रचंड उष्णता दिली जाते, 4 ते 5 कडक उन्हं जेव्हा याला दिली जातात आणि ह्या उन्हामध्ये ह्या परतवून सुकवल्या जातात, तेव्हा ह्या काजू असतात ह्या फोडण्यासाठी तयार झालेल्या असतात. ह्या काजू बिया फोडायच्या आणि या बियांना आम्ही सुरांडे काजू असं म्हणतो. हे काजूगर बाजारात सहसा उपलब्ध असत नाहीत. हे कोकणामध्ये काही घरांमध्येच हे केले जातात. या काजू बियांचा वापर औषधी म्हणून होऊ शकतो. का? कारण त्याच्यामध्ये असलेलं तेल जे आहे, हे तेल सगळंच्या सगळं या काजू बीमध्ये शिल्लक असतं. वरची साल सहजपणे काढून टाकायची. आता ही जी वरची साल असते, साधारणपणे करडट रंगाची साल असते, चॉकलेटी करड्या रंगाची साल, ही काढून टाकायची. ती साल नको आहे. आणि मधला जो पांढऱ्या रंगाचा काजूच्या बीचा भाग असतो, काजूगर आम्ही ज्याला म्हणतो, हा 100 ग्रॅम काजूगर तुम्ही मिक्सरला लावून घ्यायचा. आता हा काजूगर मिळाला नाही तर काय करायचं? मग तुमच्याजवळ जो काजूगर आहे तो वापरला तरी चालेल. मी तरतम भावाने सांगतो, सुरांडे काजू हे सगळ्यात चांगले. त्यानंतरचं जे काजूगर आहेत हे घरी भाजलेले, चुलीमध्ये भाजलेले काजूगर. घरगुती एक कढई तयार करायची. या कढईला खालनं बोकं पाडायची, पत्रा घेतला तरी चालतो आणि यामध्ये हे काजूगर भाजायचे आणि चुलीवर भाजलेल्या काजूंमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहतं.
हे पूर्ण करपेपर्यंत भाजायचे नाहीत. वरचा छिलका निघाला की आपली ही काजू बी तयार आहे. ही 2 नंबरला काजू येईल. 3 नंबरचा जो माल आहे हा ड्रम रोस्टेड आहे आणि चौथा जो आहे हा पूर्णपणे शिजवून भाजलेला अशा पद्धतीचा असतो, ज्याच्यातलं सत्व सगळं निघून गेलेलं असतं. फक्त काजू बी म्हणून तुम्हाला ती दिसायला खूप पांढरी शुभ्र दिसते, औषधी गुणाने थोडीशी कमी असते. हे जे 3 इन्ग्रेडियंट आहेत, बारीक केलेला डिंक वेगळा बारीक करायचा, काजूगर वेगळा बारीक करून घ्यायचा आणि खडीसाखर वेगळी बारीक करून घ्यायची. 50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 100 ग्रॅम. आता हे जे मिश्रण आहे हे 150 ग्रॅम तुपामध्ये मिक्स करायचं. आता हे तूप गाईचं आणि गावठी हे ओघाने आलंच. आता ज्यांच्याकडे हे तूप मिळतच नाही त्यांनी काय करायचं, घ्या म्हशीचं, काही हरकत नाही आहे. आता तेही मिळालं नाही तर काय करायचं, बाजारात ज्या कंपनीचं विकत घेता येईल त्या कंपनीचं विकत घ्या. पण ते तूप हवं आहे, पण डाळला मात्र निश्चितपणे चालणार नाही. त्याऐवजी काय वापरू शकता, त्याऐवजी तुम्ही खोबरेल तेल वापरू शकता, तिळतेल वापरू शकता, शेंगतेल वापरू शकता. पण तुपाचा फायदा असा होतो की तूप हे साकतं, घट्ट होतं आणि या घट्ट झाल्यामुळे त्या आपल्या खाऊला एका छान बर्फीचं रूप येतं. चवीला गोड लागते. यात साखर घातलेली आहे म्हणून घाबरण्याची आवश्यकता नाही आहे डायबिटीसच्या पेशंटना. याच्यात तूप आहे म्हणून घाबरण्याची आवश्यकता नाही आहे कोलेस्ट्रॉल वाढेल म्हणून. यामध्ये काजूगर आहे म्हणून घाबरण्याची भीती नाही आहे ब्लड प्रेशर वाढेल म्हणून. या रोगांवरचंच तर हे औषध आहे. त्यामुळे घाबरू नका अजिबात. हा खाऊ मस्त खायचा. सकाळी 1 चमचा, दुपारी 1 चमचा, संध्याकाळी 1 चमचा. तो दुधाबरोबर घेतला तरी चालेल, तो ब्रेडला लावून खाल्ला तरी चालेल, तो चपातीला फ्रँकी या स्वरूपात गुंडाळून घेतला तरी चालू शकेल. हा खाऊ पोटात जाऊ देत. अगदी लहान मुलापासून अगदी वृद्धांपर्यंत, ज्यांच्या तोंडात दात नाहीत त्यांच्यापासून दात सगळे काढून घेतलेत, अशा सगळ्या व्यक्तींना, अशा सगळ्या वयोगटातल्या व्यक्तींना हा डिंकाचा खाऊ खूप छान काम करतो. चावायची तर बातच नाही आहे, कारण आपण हे सगळं बारीकच करून घेतलेलं आहे. नुसतं चघळत राहायचं, चॉकलेटसारखं चघळत राहायचं. ह्यात आणखीन घातलं तरी चालू शकेल, सुकामेवासुद्धा तुम्ही घालू शकता, पण आवश्यकता नाही आहे. आपल्याला कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये जास्तीत जास्त औषधी फायदा जर मिळवायचा असेल तर हा डिंकाचा खाऊ प्रत्येकाच्या घरात पाहिजेच. अगदी लहान मुलांपासून, लहान मुलं जी खूप धुडपडी आहेत, धुडधुडी आहेत, सारख्या उड्या मारतायत, सारख्या सायकल चालवतायत, सारखं धावतायत इकडे तिकडे, आईच्या अगदी नाकीनं आणतायत, त्यामुळे आईच्या पायांचा पिट्टा पडतोय. त्यामुळे बाळाला आणि आईला दोघांना ह्या डिंकाचा खाऊ खूप छान काम करेल. तरुणांना सुद्धा हवा आहे, ज्यांच्या शरीराची हालचालच होत नाही आहे आणि स्नायू सगळे स्टिफ झालेले आहेत, यांनी सुद्धा हा खाऊ खावा. आणि ज्यांचं वय उतार वयाकडे चाललेले आहेत, ज्येष्ठत्वाकडे चाललेले आहेत, 50-60 ओलांडलेले आहेत, यांच्यासाठी सुद्धा हा खाऊ अत्यंत चांगला आहे. विशेषतः मेनोपॉज ज्या स्त्रियांना येतोय या वयोगटातल्या महिलांसाठी सुद्धा हा डिंकाचा खाऊ अतिशय चांगलं काम करतो. खाऊन तर बघा. धन्यवाद.